हाय हॅलो फ्रेंड, माझं नाव प्रियंका आहे आणि माझ्या चॅनलचं नाव मस्तच प्रियंका रेसिपी आहे. आणि मस्तच प्रियंका रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चटणी कशी करायची. आणि ही चटणी अगदी हॉटेलात जसं करतात तशी आहे. आणखी एक गोष्ट, चटणी हे आपण डोशासोबत खाऊ शकतो किंवा कोणत्या घावांसोबत खाऊ शकतो, इडलीसोबत खाऊ शकतो. पण आजचं कॉम्बिनेशन आहे आपलं डोशासाठी आलूची भाजी आणि चटणी. चला तर मग बघूया चटणीसाठी काय काय घेतलेलं आहे. मी इथं घेतलेलं आहे लसूण अर्धा इंच आलं आणि फुटाने भाजून घेतलेले शेंगदाणे, कोथिंबर, पुदिना, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या, खोबरं आणि चिंच. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये वाटण करून घेऊयात सगळंच. मी इथं खोबरं घालत आहे. खोबरं पाण्यात घालण्याचं कारण, माझ्यापाशी ओलं खोबरं नव्हतं, त्यासाठी मी रात्रभर सुकं खोबरं पाण्यामध्ये घालून ठेवलेलं होतं. जेव्हा आपल्यापाशी म्हणजे ओलं खोबरं नसतं तेव्हा रात्रभर पाण्यामध्ये घालून सुकं खोबरं ठेवावं, तशीच चव येते. आणि सगळी सामग्री घालून आता आपण वाटण करून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि पाणी थोडंसं घालून अगदी स्मूथ बारीक पेस्ट पाहिजे, तेव्हाच आपल्या चटणीला छान अशी चव येते. आणखी एक गोष्ट, चिंच घालण्याचं कारण चटणीला खूप छान अशी चव येते, त्यासाठी आपण पुदिना आणि चिंच कंपल्सरी घालायला पाहिजे. पुदिना थोडंसं घालायला पाहिजे पण घालायला पाहिजे, चिंच पण थोडीच घालायला पाहिजे पण घालायला पाहिजे. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. चटणी आपली परफेक्ट हॉटेलातल्यासारखी तयार झालेली आहे. तुम्हाला वाटल्यास जिरा मोहरी लाल मिरची देऊन तडका पण घालू शकता, कढीपत्तासुद्धा. आता आपण बघणार आहोत आलूची भाजी किंवा बटाट्याची भाजी कशी करायची. डोशासाठी आहे ही भाजी, म्हणजे डोशासोबत खाण्यासाठी कशी करायची. खूप सिम्पल आहे पण चव अप्रतिम आहे, एक वेळेस तुम्ही नक्कीच करा. मी इथं घेतलेलं आहे थोडीशी डाळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरं, जिरं मोहरी, कांदा चिरून घेतलेला, कांदा जास्ती असावा, कोथिंबर आणि बटाटे आणि धनेपूड. मी इथं एका पॅनमध्ये सर्वप्रथम तेल गरम करून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये पहिल्यांदा डाळ घातलेली आहे हरभऱ्याची. डाळ आपल्याला कडक पाहिजे आणि कांदा फक्त कांद्याचा कच्चेपणा जाऊ द्यायला पाहिजे, तेव्हाच आपली भाजी छान होते. मी डाळ घातल्यानंतर जिरं मोहरी घातलेलं होतं आणि कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची हे फक्त कांद्याचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे आपणाला. पुन्हा मी हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर आपण मॅश करून घेतलेले बटाटे आहेत ते पण घालून घेऊयात. त्यावरती आपण थोडीशी धनेपूड आणि चवीनुसार मीठ, धनेपूड थोडीशी पण कंपल्सरी घालायला पाहिजे, तेव्हाच आपल्या ह्या भाजीला, सिंपल भाजीला चव खूप छान येते. डोशासाठी अगदी परफेक्ट भाजी आहे, एक वेळेस तुम्ही नक्कीच करा. अगदी 2 मिनिटासाठी आपण ह्यावरती झाकून ठेवूयात. पुन्हा यावरती थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा खालीवरी करून घेऊयात आपण. थोडंसं अगदी 1 मिनिट झाकून ठेवूयात. आपली भाजी आता रेडी आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.